आपल्या सण उत्सवातून एकता एकात्मतेचं दर्शन घडत असतं. असंच एक उदाहरण गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर दिसतं, ते म्हणजे मूर्तिकार मौला शेख यांच्या रूपातून. सुख करता तू दुख हरता भक्त गणांचा दाता, ज्या भक्तीचा जागर केला देवरदान तू आता. विद्येची कलेची देवता असणाऱ्या गणरायाची विविध रूप मूर्तीच्या माध्यमातून साकारणारे हे आहेत मौला शेख. ऐकून आणि पाहून आपल्याला अचंबित झाला असेल, पण हे आहे वास्तव. अहो, एक नाही दोन नाही तर तब्बल 20 वर्षापासून मौला शेख हे गणेश मूर्ती बनवत आहेत. भलेही उपासनेच्या पद्धतीत बदल असेल, धर्मही निराळा असेल, पण कलेला कुठली जात आणि कुठला धर्म, आणि याच नियमातून मौला शेख यांच्या हातून सुंदर सुबक गणेश मूर्ती घडत आहेत. त्यांना चांगली मागणी देखील आहे. सोलापूर देवना गरुड येथे गेल्या 20 वर्षापासून गणेश मूर्तीची निर्मिती करत असून सोलापूर मूर्तीकार संघाचा मी सचिव आहे. तसेच मला ह्या क्षेत्रामध्ये माझे गुरुवर्य रघुराज रुग्णेश्वर त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी शैक्षणिक विद्यार्थी असतानाच परिस्थितीमध्येच मी हे काम शिकलो आहे. छत्रपती शिवाजी प्रशासनाचे शिक्षण झाले असून इयत्ता 7वी वर्गामध्ये असल्यापासून सरांच्या मार्गदर्शनाखाली मी सातत्याने हे काम केलेलं आहे. आणि आज सर्वत्र परिस्थिती चाललेली आहे की प्रदूषणाचा मुद्दा जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा होत चाललेला आहे, गंभीर होत चाललेला आहे. त्या अनुषंगाने येत्या 2020 गणेश उत्सव आहे, 19 जो उत्सव आहे तो इकोफ्रेंडली कसा होईल याकडे वाटचाल करण्याची आम्ही मूर्तिकार संघातून एक मोठी बैठक घेऊन निर्णय घेण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. देगाव रोड इथं मौला शेख मूर्तिकार म्हणून गणरायाच्या मूर्ती तयार करतात. गणपतीचं वैशिष्ट्य, आख्यायिका, अवतारा पाठीमागील कथा, विविध रूप तसंच नावं कदाचित मौला शेख यांना माहिती असतील नसतील, पण गणरायाचं अचूक रूप मात्र मौला शेख हे आपल्या कलेतून साकारतात. आता असं आहे बघा की आपण म्हणतो ना की देव ही पाहण्याची बाब थोडीच आहे, देवत्व हे अनुभवावं लागतं. आपल्या कलाकुसरीतून मौला शेख असं देवत्व पाहत असावेत, आणि आता कलेचं वरदान ती ईश्वरी देणगीच म्हणावी लागेल. हे विशेष वृत्त संकलित केलं होतं प्रतिनिधी शाहनवाज शेख यांनी.